हे तीन समलिंगी एकत्र आले आणि सरकार स्थापन केलं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे फायरब्रँड नेते संजय राऊत यांनी आज घेतलेल्या पत्रकार परिषदेत अत्यंत जहरी शब्दात राज्यातील शिंदे फडणवीस पवार सरकारवर टीका केली आहे. हे तीन समलिंगी एकत्र आलेत आणि सत्ता स्थापन केली आहे, त्यामुळे हे समलिंगी सरकार आहे असं विधान संजय राऊत यांनी केले. सर्वोच्च न्यायालयानं एक काल निकाल दिला, समलिंगी विवाहाला मान्यता नाही. तोच निर्णय या तीन समलिंगींना लागू होतो. त्यांचं सरकार हे त्याच पद्धतीचं सरकार आहे. ते या महाराष्ट्राला आणि समाजाला मान्य नाही. कळलं का? दोन गद्दारांचे गट एकत्र आले, तिसऱ्याने त्यांच्याशी विवाह केला. आता ते म्हणतील काँग्रेस तुम्ही आणि राष्ट्रवादी एकत्र नव्हतात का? आम्ही मूळ पक्ष होतो. आम्ही मूळ पक्ष एकत्र आलो आणि सरकार स्थापन केलं. हे तीन समलिंगी एकत्र आलेत आणि सरकार स्थापन केलं. राजकीयदृष्ट्या म्हणतोय मी, तुम्ही वेगळ्या अर्थानं घ्या. आणि त्याला काल सर्वोच्च न्यायालयानं नकार दिलेला. अशा विवाहांना कायदेशीर मान्यता देता येणार नाही. काल सर्वोच्च न्यायालयानं त्यांना परखड शब्दात सांगितलेलं आहे की आता बस, आणि आम्हाला नका कायदा शिकवू. आमच्याच पक्षात तुम्ही होतात तेव्हा आम्ही तुम्हाला कायदा सांगितला आहे. बघा आता काय ते, आता पाहू आम्ही. दरम्यान संजय राऊतांच्या या विखारी टीकेनंतर आता भाजप आणि शिवसेना शिंदे गट हे त्यांना नेमकं काय प्रत्युत्तर देणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. ब्युरो रिपोर्ट, महाराष्ट्र न्यूज 24.